नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग किचनमध्ये। आज आपण तांदळाची भाकरी बनवणार आहोत। मी तुम्हाला दोन प्रकारे तांदळाच्या पिठाची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर आता आपण चालू करूया। त्याला प्रथम उकड काढून घ्यायची आहे। तर मी आता गॅसवर हे भांडं ठेवलंय। गॅस चालू करूया आपण। आता मी ह्या 2 वाट्या मी मोजून घेतलेल्या आहेत। ते पाणी घालणार आहे आता 2 वाट्या। याला चांगली उकळी येऊ द्यायची। यात आपण थोडं अर्धा चमचा मीठ घालून घेतलंय आणि थोडं 1 चमचा तेल घालायचं आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण हे पीठ घालून घेऊया। 2 वाट्या घेतलेलं आहे मी हे पीठ। आपण जेवढं पाणी घेणार तेवढंच पीठ घ्यायचं आहे। आणि आता आपण गॅस बंद करूया आणि हे चांगलं हलवून घेऊया। आता हे आपण एका ताटात काढून घ्यायचं आहे। आणि आता आपण ह्याला थंड पाण्याचा हात लावून लावून मळून घ्यायचं आहे चांगलं। आता हे आपलं छान मळून झालेलं आहे। एकदम मऊ झालेलं आहे। असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। गाठी वगैरे काही नाही आहेत हे बघा। आता हे आपण काढूया बाजूला आणि आता आपण थापून घेऊया भाकरी। आता आपण ह्याचा एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे। त्याला असं व्यवस्थित करायचं आहे। थोडं त्यामुळे चिरा नाही जाणार। आणि आता आपण इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेऊया खाली। बघा आपलं पीठ खूप छान झालेलं आहे। भाकरी एकदम पटापट येत आहेत। खूप छान होत आहेत बघा। अजिबात कुठे चिरा जात नाहीये बघा तुम्ही। आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता ही टाकून घेतलेली आपण भाकरी। त्याला आपण पाणी लावून घ्यायचं आहे थोडं वरून। आणि हे पाणी वरचं सुकलं की आपण ह्याला लगेच आपण पलटून घेऊया। आता ही आपली भाजलेली आहे। आता ह्याला आपण गॅसवर भाजून घेऊया उलटी। हे बघा कशी छान फुगलेली आहे। मस्त झालेली आहे आपली भाकरी। तयार आहे आपली भाकरी। आता मी अजून एक तुम्हाला दाखवणार आहे। हे तुम्हाला मी लाटून दाखवते। ज्यांना कुणाला थापायला भाकरी जमत नसेल त्यांनी अशा प्रकारे भाकरी करू शकता। हे बघा असा गोळा घेऊन मी असं पिठात बुडवलाय आणि तुम्ही चपातीसारखंच लाटायचं आहे।
हे बघा अशी आता छान लाटून झालेली आहे आपली. हे बघा व्यवस्थित येते, काही होत नाही त्याला. हे बघा आता आपण भाजून घेऊया. छान पातळ झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही. आता आपण ह्याला पाणी लावून घेऊया. आता अशी कडेने आपण सोडवून घ्यायची आहे आणि मग ह्याला आपण पलटी करून घेऊया. आता थोडा गॅस मीडियम केला तरी चालेल. आता ही आपली मागच्या बाजूने पण भाजलेली आहे बघा. आता आपण ह्याला असं भाजून घेऊया गॅसवर. तयार आहे आपली भाकरी. आपल्या भाकरी छान तयार झालेल्या आहेत. हे बघा मी करून घेतलेल्या आहेत सगळ्या भाकरी. तुम्ही बघू शकता खूप मऊ झालेल्या आहेत आणि एकदम पातळ झालेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा अगदी मऊ राहतात. हे बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.